अच्छा, हां, त्यांना म्हणजे यांचंही नाव मीच नाही, सांगू? नाही, तुम्ही नाव सांगा, मग ते नाव सांगतील आणि मग तुम्ही स्टोरी सांगा. इंटरव्ह्यू घेणारा सुद्धा इथे बसायला पाहिजे आहे की नाही? मी शुभांगी गजानन बापट. तुमचं नाव सांगा पटकन. माझं कशात नाव पाहिजे? आहे ना, हे कट करा. ते काय आहे ते म्हणलं तुम्ही नाव सांगा, मग ते नाव सांगतील आणि अच्छा, मग असं आहे का? बोलायला सुरुवात करा. परत सुरुवात करा. हा, मी शुभांगी गजानन बापट. गजानन विष्णुपंत बापट. बस. साडेपाचला साधारणतः उठतो. चहा घेतल्याशिवाय आमची काही सुरुवात होत नाही, त्याच्यामुळे चहा झाला की उठतो 5:30ला. ही चहा करते. झाडांकडे बघणं, कमी जास्त असेल, कुठे रोग लागला असेल, कुठे कीड लागली असेल म्हणा, किंवा फळं कशी आलेली आहेत, काही त्याच्यावर काही डाग म्हणजे काही फंगस आहे का, हे आहे का. आता सध्या सगळा मोहर आलेला आहे, बऱ्यापैकी कैऱ्या पण आलेल्या आहेत, म्हणजे फळधारणा झालेली आहे. आणि पाणी आहे की नाही जमिनीत बरोबर असं करून कटिंग आहे. त्याच्यानंतर आम्ही दोघंही फिरायला जातो इथे. आम्ही म्हणजे सेवानिवृत्तीनंतर इथेच राहायला यायचं असं अजिबात ठरवलं नव्हतं. आम्ही आधी जंगल सफारीला वगैरे आलो आणि मग वाटलं की हे छान ठिकाण आहे, इथे जर चान्स मिळाला तर काहीतरी करू आणि इथे राहू. आणि यांना फोटोग्राफीची आणि जंगलची प्राण्यांची आवड असल्यामुळे वारंवार येणं झालं इकडे. त्यामुळे मग आम्ही इथे थोडी 1 एकर जागा घेऊन काहीतरी करू म्हणून मग इथे राहायला आलो आणि आवडलं. मी 16 साली रिटायर्ड झाल्यावर मग आम्ही पुण्यातलं घर विकून वगैरे इथेच सेटल झालो. मेन त्याची आवड असल्यामुळे. आणि मेन खरं म्हणजे मला हे अगदी लहानपणापासून असं वाटायचंच की ह्याला आपलं असं शेत पाहिजे, तिथे घर पाहिजे, शेतामध्ये घर पाहिजे वगैरे वगैरे, असं मला लहानपणापासूनच आवड होती. पण ते पूर्वी शक्य नाही झालं, आता हे शक्य झालं म्हणून मग त्याच्याकडे जास्त ओढा लागला. पण हे एवढं यांनी शून्यातनं निर्माण केलं. पण मला खंत वाटते की ह्यांचे आई वडील आणि माझी आई, त्यांना ह्याचा उपभोग नाही घेता आला. त्यांना खूप आवडलं असतं तिघांना. 100%. 100%. नाही, जागा जेव्हा घेतली तेव्हा तर काहीच नव्हतं. 1, 2, 3 झाडं होते पळसाची फक्त, बाकी तर एकही झाड नव्हतं. आज कमीत कमी 2-3 हजार झाडं आहेत आपल्याकडे, कमीत कमी. पण तेव्हा म्हणजे असं काही वेळेस असं वाटायचं की एकदा असं संध्याकाळी आलो होतो सहज म्हणून, जागा घेतली बघायला. तर समोर रस्त्याच्या तिथे उभं राहिलं तर एवढे किडे होते की गाडीच्या बाहेरही मी येऊ नाही शकतो. आलो तर एवढं. तेव्हा असं जाणवलं होतं थोडंसं की अरे असाल आपण कसं काय राहू शकू एवढ्या किड्यांमध्ये. पण ओके, झालं ते. काही काही असे दिवस असतात. बरेच वेळा साप निघायचा, विंचू, अजगर असे. तेव्हा प्रमाण म्हणजे कोणी राहत नसल्यामुळे जंगलाच्याच ह्याच्यात बाजूलाच असल्यामुळे प्रमाण जास्त होतं. पण आता मी राहायला जेव्हापासून आलो तेव्हापासून प्रमाण थोडं कमी झालं. एक तर जंगलात राहायची सवय नाही आणि एवढ्या म्हणजे एकाकी घरामध्ये पहिल्या दिवशी राहायला आलो आणि लाईट गेले. जंगलच्या जवळचं घर असल्यामुळे स्ट्रीट लाईट्स वगैरे काही नाही. इन्व्हर्टर मोहर्लीतल्या घरातला शिफ्ट केला नव्हता आणि पहिल्याच दिवशी लाईट गेले. इतका गुडप्पा अंधार की आम्ही दोघं नुसते बसून होतो आणि बाहेर माकडांचा कॉल चालू झाला. लेपर्ड आला होता. यांना त्यांच्या मित्राचा फोन आला की तुम्ही राहायला आले, लेपर्डला कळलं तुमच्या घराबाहेर लेपर्ड आलाय. म्हणजे असे कितीतरी वेळा घराजवळून प्राणी जातात. मजा येते. पण भीती मला तरी कसलीच वाटत नाही इथे.
घरामध्ये एकदा साप आला होता. रात्री मला समजलं घरात साप आलाय, मी सांगितलंच नाही यांना. कारण दुपारी ते लोक म्हणत होते की हा बिनविषारी साप आहे, आणि मला संध्याकाळी दिसलं की तो साप घरात आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी यांना, म्हणजे मी शोधत होते कुठे ते, तर मला खिडकी आणि लोड ह्याच्यामध्ये डोकं दिसलं सापाचं. मग यांना बोलवून आणलं, तेव्हा यांना कळलं की रात्रभर साप होता घरात. मग त्यांनी तो बाहेर काढला. असे पण प्रसंग येतात. पण मला नाही भीती, आणि भीती वाटत नाही म्हणूनच मी इथे म्हणजे राहू शकते. आणि जवळजवळ 5 वेळा मी रस्त्यावर एकटी असताना लेपर्ड आलाय समोर. पण मी तर विचार केला, लोक 5-5 हजार भरून सफारीला येतात, त्यांना लेपर्ड दिसत नाही, माझ्या समोरच लेपर्ड आलाय. मला नाही, म्हणजे भीती नाही वाटली. आणि मी यांना विचारलं होतं की असं जनावर समोर आलं तर काय करायचं. ह्यांनी मला पहिलं सांगितलं होतं की स्तब्ध उभं राहायचं. काही तू पडलीस तर ते 3 पट वेगाने मागे येईल. तू काठी उगारलीस तर ते आक्रमक होईल. त्यामुळे शांत डोळ्यांनी बघायचं. तसं मी केलं. आणि लेपर्डचं माझं गेल्या जन्मीचं नातं असावं. 5 वेळा माझ्या समोर आलाय. वाघही दिसतो. आम्ही दोघं असतानाही वाघ दिसलेला आहे रस्त्यात. घराच्या बाजूनी जातात. कितीतरी वेळा रात्री डरकाळ्या ऐकू येतात. आता या गोष्टींची सवय झाली. माझ्या नातीला आणि मुलीला पण हे सगळं आवडतं खूप. नाही, मला भीती वाटतच नाही. माझ्यापेक्षा जास्त डेअरिंग आहे तिला. नाही, आता शहरापेक्षा एकदम इथे गावातल्या घरात येऊन राहिल्यावर पहिली गोष्ट जाणवली की नीड्स खूप कमी आहेत इथल्या लोकांच्या. काय, आमच्या पण गावात गेलं की 10 ठिकाणी जाणं, त्यामुळे चांगले कपडे खरेदी करा, इकडे जा तिकडे जा. तसं इथे काहीही होत नाही. त्यामुळे ॲटोमॅटिक खर्च कमी होतो. आणि चांगलं आहे वाटतं म्हणजे. आणि ह्या वयातलं जे, म्हणजे आता आमचं सेवानिवृत्तीनंतरचं जे आयुष्य आहे त्याच्यात आमचं सुख काय आहे, तर मेन म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं पाहिजे. शारीरिक आणि आर्थिक परावलंबत्व नको. आणि जर कोणाला गरज पडली तर आपली मदत करण्याची क्षमता पाहिजे. हे तिन्हीही आम्हाला जमतंय. त्यामुळे खरोखरच आम्ही इथे राहून सुखी आहोत. कुटुंब सुखी राहावं आपलं, आणि 2 वेळचं चांगलं खायला मिळावं, बस. त्याच्यामुळे तब्येत चांगली राहते. कारण आमच्या तब्येतीचं म्हणजे मला तर आठवतच नाही मी या 25-30 वर्षामध्ये कुठल्या डॉक्टरकडे गेलेलो असेल म्हणून. याचं कारण म्हणजे घरचं खाणं आणि हिचं करणं, हे सगळ्यात मेन आहे. बाहेर हॉटेलिंगचा पूर्वी प्रश्न नव्हता, आता तर संपला, विषयच संपला. हॉटेल हा विषयच आमच्यासाठी बंद आहे. हॉटेलमध्ये जातच नाही. ये ना, ये इकडे खाली ये. दूध देऊ का तुला? दूध हवं? आणि शुद्ध हवेमध्ये आरोग्य चांगलं राहतं. निसर्गाने आपल्याला इतकं काही दिलंय, त्यातनं खूप शिकण्यासारखं आहे. आम्हाला काही, खरोखर सांगते, काही झालं तरी मी काढा घेते. आम्हाला नाही दवाखान्यात जावं लागत. हे आधी घ्यायचे नाहीत काढा, आता घ्यायला लागले. त्यामुळे त्यांचं पण तब्येत चांगली राहते. वेगवेगळी झाडं आहेत, त्याच्यापासून काय काय फायदा होतो हे मी तरी, कोल्हापूरचे एक आयुर्वेदाचार्य आहेत स्वागत तोडकर, त्यांची मी व्याख्यानं ऐकते. आणि त्यातनं मला काही झालं की काय उपाय करावा हे मला कळतं. आणि आम्ही इथे घरच्या घरी ते उपाय करून आणि तंदुरुस्त राहतो म्हणजे. त्यामुळे हा सगळ्यात मोठा फायदा आहे की तुमचं आरोग्य इथे राहिल्याने चांगलं होत आहे. म्हणजे एकदा आपण म्हणतो की बा समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, तर इथे राहून काहीतरी म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे काही ना काही आम्ही करू शकतो, किंवा कोणाला मदत असते. आता जसं या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या गावामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की मेडिकलची सुविधा कुठल्याही प्रकारची नाही.
नाही ॲम्ब्युलन्ससुद्धा नाही. एखादा इमर्जन्सी असेल आणि त्याला समजा कुठे दवाखान्यात कुठे ॲडमिट करायचं आहे, कुठे जायचं आहे, तर शक्यच नाही. अशा वेळेस मी त्यांना म्हणजे आपल्या गाडीने घेऊन जा म्हणा किंवा असं काही पण जी काही मदत लागत असेल ती मी नक्कीच करत असतो. एकदा शेतात काम करून हे खरोखरच खूप दमले होते आणि मग आम्ही लवकर जेवलो आणि साधारण 9:30 वाजले असतील. हे म्हणाले कधी नव्हे तो मी आज लवकर झोपतो. आणि ह्यांनी अक्षरशः गादीवर पाठ टेकली आणि गावातनं फोन आला की बाळंतीण अडली आहे आणि गाडीच मिळत नाही आहे, तर काकाजी तुमची गाडी घेऊन येता का. इतके दमलेले असून सुद्धा ते चंद्रपूरला पेशंटला न्यायला तयार झाले. त्यांनी सुखरूप त्या बाईला तिथे पोचवली दवाखान्यात आणि रात्री 2 वाजता हा माणूस घरी आला. पण ते लोक जाणीव ठेवतात की काकाजींनी मदत केली आणि त्या बाईचं बाळंतपण सुखरूप झालं. म्हणजे इतकी वेळ आली होती की यांना भीती वाटत होती की बहुधा गाडीतच डिलिव्हरी होईल. असं खूप वेळा होतं की लोक हक्काने सांगतात की काकाजी जायचं आहे चला म्हणून, आणि हे जातात कंटाळा न करता. करोना काळात काय झालं, इथले रिसॉर्ट बंद, त्यामुळे इथले पर्यटन बंद, सफारी बंद, त्यामुळे लोकांचं इन्कमच बंद. कारण ड्रायव्हर, गाईड, रिसॉर्टमध्ये काम करणारे सगळे लोक, बायका, शेतात काम करणाऱ्या जाणाऱ्या बायका सगळ्या घरी बसल्या होत्या. त्यामुळे कोणालाही इन्कम नाही. मग अशा याच्यात विचार केला ह्यांनी की आपण काहीतरी आपल्या परीने मदत करू. म्हणून जवळजवळ 4-5 खेडेगावात दर घरामध्ये महिन्याला पुरेल इतकं धान्य, म्हणजे सगळं त्याच्यात तेल, गूळ, तिखट, मीठ, साबण, तांदूळ, असं सगळं जवळजवळ 3-4 जवळच्या खेडेगावात दिलं. म्हणजे यांनी नेऊन स्वतः की ठीक आहे आपल्या परीने आपण करू, कारण त्यांचा इन्कमच बंद आहे, ते खातील काय लोक. पण हे सगळं पाहून लोक म्हणजे आता माझ्या मित्रांपैकी त्यांना खूप असं हे वाटलं की ते जे इच्छुक होते किंवा नाही आपणही असं काहीतरी केलं पाहिजे, त्यांनी लगेच फोन करून कितीतरी लोकांनी जवळजवळ असेच म्हणजे त्यांना म्हणे किती पैसे द्यायचे. मग आम्ही असं म्हटलं नाही, तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही द्या. आणि त्यांनी त्यांच्या ह्याच्याप्रमाणे कोणी 10 दिले, कोणी 20 दिले, कोणी 25 दिले, असं जवळजवळ 3-4 लाख रुपये तेव्हा जमले, 3-1 लाख रुपये जमले होते. मग मी सगळीचकडे दिलं जवळपास. त्या जेवढ्या पंचक्रोशीत आहे इकडनं फक्त कोंडेगावला पण दिलं होतं, मुदोली नाही, कोंडेगाव, सीतारामपेठ, जुनोना, तुमचं आग्रधरी, हे सगळे कोळसा, कारण तिकडे लोक पोचत नाही, पांगणीमध्ये लोक पोचत नाही. एक रानतळोदी म्हणून आतमध्ये गाव आहे, ते तर एकदम आत्ता ते रिहॅबिटेशन झालं त्याचं, तेव्हा तर नव्हतं झालेलं. पण ते तर गाव म्हणजे चहूबाजूनी त्याला जंगलच आहे. त्याला शहरात जायचं म्हटलं तरी जंगलातून पूर्ण म्हणजे चहूबाजूनी जंगलातच आहे ते. तर तिथल्या लोकांनासुद्धा इथून मी पोचवून दिलेलं होतं. मग हे सगळं पाहून एक कोण इथे वडट्टीवार म्हणून होते तेव्हा, आणखीन इथले. मग तेव्हा सरकारने पण काही लोकांना असं दिलं होतं ना धान्य. मग त्यांना जे द्यायचं होतं ते माझ्या थ्रू त्यांनी रूट केलं की नाही बापटला विचारायचं की कुठल्या गावामध्ये द्यायचं आहे, मग ते माझ्याकडनं आणून मग ते डिस्ट्रीब्यूट केलं गावांमध्ये. असं प्रत्येकाची आनंदाची परिभाषा ही वेगवेगळी आहे की बा त्याला कशामध्ये आनंद होतो. आम्हाला असं दुसऱ्यांचं करण्यामध्ये आम्हाला आनंद मिळतो, म्हणून आम्ही करायचा प्रयत्न करतो आमच्या परीने. तसं पाहायला गेलं ना तर जसं आपण शहरामध्ये म्हणतो उद्या म्हणजे भविष्याबद्दलची खूपच काळजी करतो काही शहरातला माणूस, तसं इथे नाही आहे. हे आजचं फक्त बघतात की बस म्हणजे ते आलेला दिवस आपण म्हणतो, आलेला दिवस सुखाने घालवा. तसं ते आलेला दिवस जो असेल, आजचा दिवस त्यांना मिळालेला आहे, तो उद्याची फारशी त्यांना चिंता नाही. उद्याचं उद्या पाहू, आज काय आहे ते करून घ्या. 100 मिळाले ना 100च्या 100 खर्च करून टाकतील. उद्याचं उद्या हां, हे शिकण्यासारखं आहे, नो डाऊट. नाही फारशी म्हणजे फारशी काय म्हणा, फारशी नसतेच त्यांना चिंता. किंवा आपण जे म्हणतो ना की बरेच वेळा असं शहरामध्ये होतं बघा, कोणी त्यांचं जवळचं कोणी असं गेलं हे गेलं की असं
काही काही लोक असे म्हणजे दुःख करत बसतात काहीच कारण ना, वर्ष 6-6 महिने तेच दुःख असतं. ह्यांच्याजवळ तसं नसतं. फारसं असं दुःख करायला वेळ नसेल म्हणा, किंवा त्यांना पोट भरण्यासाठी म्हणून त्यांना काही नाही, लगेच दुसऱ्या दिवशीपासून कामाला जायला सुरुवात करतील. सगळं त्यांचं रुटीन चालू होऊन जाईल. नाही नाही, माझा रागीट स्वभाव आहे, तिचा नॉर्मल आहे, म्हणून आम्ही चांगलं. हे बाबा, वादावादी काय किंवा काय प्रत्येकाचीच होत असते, पण ते किती टाळायचं हे लिमिट आम्ही पाळतो, बाकी काही नाही. आणि हे वयच आमचं असं आहे की एकमेकांच्या आधाराची आता गरज आहे, त्यामुळे समजुतीने राहतो आम्ही नीट. एकमेकाला जोपर्यंत तुम्ही समजून घेत नाही तोपर्यंत तुमचा संसारच व्यवस्थित होऊ नाही शकत ना. तुम्ही एकमेकाला समजावूनच नाही घेतलं तर पुढे म्हणजे आयुष्यभर राहाल कसे तुम्ही? राहूच शकणार नाही, समजूनच घेत नाही. कारण त्यांची प्रायोरिटी, आजकालच्या लोकांची प्रायोरिटी फक्त एकच असते, म्हणजे पैसा हा प्रत्येकाला लागतोच, नो डाऊट, पण त्याच्या मागे धावत राहणं हाच एक आहे. कितीतरी अशी उदाहरणं आहेत की जे नुसते पैशाच्या मागे धावत राहतात, स्वतःच्याकडे, स्वतःच्या कुटुंबाकडे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, आणि 10 लाख कमवायचे आणि 15 लाख रुपये डॉक्टरकडे खर्च करायचे, असंही आहे. अशा तर खूप रिग्रेट असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. आणि त्या रिग्रेटमधूनच मनुष्य शिकत जातो. एकच गोष्ट आहे की बा, एखादी गोष्ट चुकली तर ती पुन्हा घडू नये याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे, किंवा म्हणून हे करायचं. किंवा एखाद्याबद्दल आपण समजा वाईट बोललो काही गोष्टी, आणि नंतर आपल्याला जाणवलं की बा नाही बा, हे आपलं चुकलं, आपण या व्यक्तीला वाईट, तर तुमच्यामध्ये तेवढीही क्षमता असणं गरजेचं आहे की तुम्ही जाऊन त्याची माफी मागितली पाहिजे. जगामध्ये 2च गोष्टीला लोक आठवणीत येतात. एक तर तुम्ही खूप वाईट वागले असाल तर, नाही तर खूप चांगले वागले असाल. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं करायचं का वाईट करायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं. गमतीचा भाग आहे, पण असंच आहे, परिस्थिती हीच आहे. एक तर खूप तुम्ही वाईट वागा तर तुम्हाला त्याने तरी तुम्हाला लोक ओळखतील, नाही तर चांगलं वागा. पण ह्या दोघांचा बॅलन्स करण्यासाठी तुम्ही एक नॉर्मल जे असेल त्याप्रमाणे वागा, मदत करत राहा प्रत्येकाला. ते कुठे ना कुठे त्याचे आपल्या याच्यात प्लस पॉईंट होतच राहतात, त्या ह्याने लोक ओळखतात. आम्ही ताडोबा जंगलच्या जवळच्या सीतारामपेठ गावामध्ये राहतोय. 2016 पासून आम्ही इथे राहतोय आणि अतिशय आनंदात राहतोय. झालं? उठू? In a world chasing speed, they chose stillness. In life full of noise, they found meaning in simplicity. Their story is just one of many waiting to be told, of resilience, love, and the beauty of an unhurried life. किरण गाडगेंना ॲडवाईस आम्ही देऊच नाही शकत, स्वतःच व्यक्तिमत्व हुशार आहे. ॲडवाईस असं नाही, पण त्यांनी काहीतरी करावं अशी इच्छा आहे. त्यांच्यामध्ये जे टॅलेंट आहे ना, जे हुनर आहे, जे गोष्टी आहेत त्याच्यामध्ये चांगल्या की ज्या आमच्यामध्ये पण नाही आहेत, त्या त्यांनी एक्सप्लोर कराव्या. There are more incredible souls, more untold stories, and more wisdom to uncover. Stay with us on this journey. Subscribe.